नमस्कार. ज्योतिषशास्त्रावर प्रेम करणाऱ्या व त्याविषयी अधिक माहिती जाणून घेणाऱ्या ज्योतिष अभ्यासकांचं मी डॉक्टर सौ ज्योती जोशी मनापासून स्वागत करते. मागच्या भागात आपण गजकेसरी योगाविषयी सविस्तरपणे माहिती समजून घेतली. ज्योतिषशास्त्रानुसार गजकेसरी योग हा पत्रिकेतील शुभ योगापैकी एक योग आहे. तो पत्रिकेमध्ये गुरु व चंद्र या दोन ग्रहांमुळे तयार होतो. ज्या पत्रिकेमध्ये चंद्रापासून गुरु हा ग्रह प्रथम, चतुर्थ, सप्तम किंवा दशम या स्थानी असेल त्या पत्रिकेमध्ये गजकेसरी योग तयार होतो. हा शुभ योग असल्यामुळे त्याच्यामध्ये प्रचंड शक्ती असते, इतकी की या योगाच्या शुभ प्रभावामुळे जातकाचं आयुष्य उजळून निघू शकतं. नोकरी, व्यवसाय यात उत्तम यश मिळू शकतं. धनसंपत्तीने जातकाचं आयुष्य परिपूर्ण बनू शकतं. आज आपण या योगाची काही उदाहरणे बघणार आहोत. आपण आज अशा पत्रिका बघणार आहोत ज्यांच्यामध्ये हा दुर्मिळ योग घडून आला आहे. अशी व्यक्तिमत्व की गजकेसरी योगामुळे त्यांचं पूर्ण आयुष्य बदललं. मात्र याआधी महत्त्वाची बाब म्हणजे, तुम्ही जर अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते आज अवश्य करा, जेणेकरून ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहिती घेऊन आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. त्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की लगेच तुम्हाला कळू शकेल. गजकेसरी योगाच्या आदर्श पत्रिकांपैकी एक म्हणजे मराठी हिंदी सिनेकलावंत लक्ष्मीकांत बेर्डे होय. लक्ष्मीकांत बेर्डे हे हरहुन्नरी कलाकार होते. सर्व प्रकारच्या अभिनयामध्ये ते निपुण होते. तरीही त्यांची एक हास्य कलावंत म्हणून एक वेगळीच ओळख होती. त्यांनी बऱ्याच चित्रपटांमध्ये काम केलं, सर्वच लोकांच्या पसंतीस उतरले. मात्र त्यातील जे हास्यपट होते त्याद्वारे त्यांनी लोकांच्या हृदयामध्ये आढळ असं स्थान निर्माण केलं, इतकं की लोक त्यांना लक्ष्या म्हणून एकेरी हाक मारित असत. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये या माणसाने 1.5 ते 2 दशके अक्षरशः धुमाकूळ घातला होता. लक्ष्मीकांत बेर्डे यांचा जन्म 26 ऑक्टोबर 1954 रोजी मुंबई येथे झाला. अभिनयाची पार्श्वभूमी नसतानाही ते नाट्य मंडळीच्या संपर्कात आले. नाटकामध्ये काम करू लागल्यानंतरच त्यांनी आपल्या अभिनयाची छाप रसिकांच्या मनावर सोडायला सुरुवात केली. त्यांची काही नाटके त्यावेळी विशेष गाजली. नाटकामध्ये काम करत असतानाच त्यांना TV वरील एका नाटकात काम करण्याची संधी मिळाली. तेथूनच त्यांनी चित्रपट क्षेत्रामध्ये प्रवेश केला. त्यानंतर मग त्यांनी कधीही मागे वळून पाहिले नाही. नैसर्गिक अभिनयाची देणगी त्यांना लाभलेली होती. प्रेक्षकांना आपल्या वशमध्ये करण्याची शक्ती त्यांच्यात होती. हा सर्व त्यांच्या पत्रिकेतील गजकेसरी योगाचाच प्रभाव होता. लक्ष्मीकांत बेर्डे हे जितके चांगले कलावंत होते तितकाच त्यांचा स्वभावही चांगला होता. त्यामुळे सोबतच्या अनेक कलाकारांशी त्यांचे चांगले संबंध प्रस्थापित झाले होते. मराठीबरोबरच त्यांनी हिंदी चित्रपटांमध्येही काम केलं होतं. मात्र त्यांच्या अभिनयाचा कस लागेल अशा भूमिका त्यांना हिंदी चित्रपटामध्ये मिळाल्या नाहीत. असा हा हरहुन्नरी कलाकार शेवटपर्यंत प्रेक्षकांचे मनोरंजन करीत राहिला. त्यांची पत्रिका खूप शक्तिशाली होती. त्यांचे व्यक्तिमत्व व यश हे त्यांना गजकेसरी योगामुळे जरी मिळालेले असले
तरी त्यांच्या पत्रिकेत दुसरेही दोन राजयोग होते, म्हणूनच ते शेवटपर्यंत लोकप्रियतेच्या शिखरावर राहिले. आजही लक्षा या नावाचं असलेलं वलय टिकून आहे. आजही लोक त्यांची नाटकं, चित्रपट, त्यातील विनोद आणि मुख्य म्हणजे लक्षा या नावाला विसरलेले नाहीत. आता आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या पत्रिकेचं विश्लेषण करूया. फक्त गजकेशरी योगासाठीच नव्हे, तर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून अभ्यासासाठी लक्ष्मीकांत बेर्डे यांची पत्रिका ही आदर्श पत्रिका आहे. कारण या पत्रिकेमध्ये एक नव्हे तर तीन राजयोग आहेत. एक राजयोग असलेली पत्रिका ही मुळातच दुर्मिळ पत्रिका असते. त्यात तीन तीन राजयोग असलेली पत्रिका ही दुर्मिळातील दुर्मिळ पत्रिका म्हणावी लागेल. या पत्रिकेमध्ये गजकेशरी योग, हंस योग, रुचक योग हे योग झालेले आहेत. पत्रिकेमध्ये सिंह गुरु नवमांशी, शनी मीन नवमांशी आणि मंगळ मेष नवमांशी आहेत. चतुर्थात व मित्र क्षेत्री असणाऱ्या गुरुमुळे गजकेशरी योग तयार झालेला आहे. शनीद्वारे शशयोग होतो आहे. नवमांशात मंगळ स्वराशीचा असून त्यापासून रुचक योग बनत आहे. ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासकासाठी तर ही पत्रिका खरोखरच आदर्श आणि दुर्मिळातील दुर्मिळ अशी आहे. त्यामुळे ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासकांनी लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या पत्रिकेचा सूक्ष्मपणे अभ्यास करायला हवा. बऱ्याच नवीन गोष्टी त्यांना या पत्रिकेमधून शिकायला नक्की मिळतील. गजकेशरी योगाच्या इतर आदर्श पत्रिकांपैकी अजून एक पत्रिका म्हणजे सुप्रसिद्ध अभिनेत्री माधुरी दीक्षित यांची पत्रिका होय. हिंदी चित्रपट सृष्टीमध्ये माधुरी दीक्षित हे नाव गुणवंत अभिनेत्री, नृत्यांगना म्हणून आजही आदराने घेतल्या जाते. चित्रपट सृष्टीची किंवा अभिनयाची कुठली पार्श्वभूमी त्यांना नव्हती किंवा या क्षेत्रात कुणाचाही आधार नव्हता. तसेच अभिनेत्री होण्याचे त्यांचे ध्येयही नव्हते. त्यांना लहानपणापासूनच नृत्याची आवड होती. कथ्थक नृत्याचे त्यांनी प्रशिक्षण घेतलेले होते. हाच एक दुवा होता ज्यामुळे त्या चित्रपट सृष्टीमध्ये पदार्पण करू शकल्या. माधुरी दीक्षित यांनी चित्रपट सृष्टीमध्ये यशस्वी पदार्पण केले, मात्र सुरुवातीला त्यांना भूमिका या दुय्यम स्वरूपाच्या मिळत होत्या. ज्यावेळी त्यांना मुख्य भूमिका मिळाली तेथून त्यांच्या आयुष्याला वेगळी कळाटणी मिळाली. त्यानंतर त्यांनी मागे वळून कधीच पाहिले नाही. मुख्य भूमिका असलेल्या पहिल्याच चित्रपटासाठी त्यांना सन्मानाचा फिल्मफेअर पुरस्कारासाठी नामांकन मिळाले होते. त्यानंतर मात्र त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. त्यानंतर सुपरहिट ठरलेल्या चित्रपटांची मालिका सुरू झाली होती. माधुरी दीक्षित यांनी अभिनेत्री म्हणून नाव कमावलेच, मात्र उत्तम नृत्यांगणा म्हणूनही त्या सर्वांच्या पसंतीस उतरल्या. मध्यंतरी चित्रपट सृष्टीपासून लांब गेल्यानंतरही त्यांची जादू कमी झालेली नव्हती, कारण अनेकांच्या हृदयात त्यांनी अढळ असे स्थान निर्माण केले होते. अमेरिका येथे स्थायिक असलेल्या डॉक्टर श्रीकांत नेने यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला, त्यामुळे त्या जवळपास 12 वर्ष चित्रपट सृष्टीपासून नव्हे तर भारतापासून लांब अमेरिकेत राहिल्या. 12 वर्षानंतर त्या पुन्हा आपल्या कुटुंबासह भारतात परत आल्या आणि
पुन्हा आपल्या कामामध्ये व्यस्तही झाल्या. आता आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून माधुरी दीक्षित यांच्या पत्रिकेचं विश्लेषण करूया. कर्केत स्वराशीचा चंद्र आणि उच्चीचा गुरु, दशम स्थानात म्हणजे केंद्र स्थानात, त्यासोबतच लग्ने शुक्र भाग्यात, बुध व शुक्र अनन्य योग, तूळ लग्न असल्याने स्थान परत्व फळ मिळाले. आणि राशी पत्रिकेप्रमाणे विचार करताना राशी स्वामी आणि भाग्येश युती प्रथम स्थानात शुभ स्वरूपात आहे. गजकेश्री या नावामध्येच या योगाचा अर्थ भरलेला आहे व त्यानुसार त्याचे फळही जातकाला मिळत असतात. म्हणजे बुद्धी व शक्ती या दोन्ही गोष्टी एकत्रितपणे हा योग जातकाला प्रदान करतो. म्हणूनच गजकेशी योगाला राजयोग असं म्हटलं जातं. पत्रिकेतील गजकेशी योगाचा प्रभाव व त्याचे महत्त्व या दोन वेगवेगळ्या उदाहरणावरून तुम्हाला समजले असेल असं मला वाटतं. म्हणून आजचा भाग आपण इथे थांबवूया. पुढील भागात आपण नवीन योगाविषयी सविस्तरपणे समजून घेणार आहोत. आजच्या भागातील गजकेशरी योगाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन दाबला की नाही तो अवश्य दाबून आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला लगेच कळेल. ज्योतिषशास्त्रातील अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल बघत राहा. शुभम भवतु. धन्यवाद.